ध्यानामध्ये जाण्याची पूर्वतयारी, ध्यानात गेल्यानंतर आणि ध्यान संपवल्यानंतर आपली जी अवस्था असते त्याकडे, या प्रक्रियेकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. आणि प्रामुख्याने माझा अनुभव असा आहे की ध्यान संपल्यानंतर जर मला बोलायला कोणी लावलं तर मला बोलायला कठीण होते, असं ते म्हणत आहे. But yeah, so any thoughts or questions or comments? आपल्यापैकी काही प्रश्न, काही कॉमेंट किंवा काही विचार आपल्याला जाणवले, आपण ते सांगू शकतो. बोलता येते, आपण बोलू शकतो. Would anyone like to share their experience? कोणाला आपला अनुभव शेअर करायला आवडेल? We'd better go back and meditate again then. जर आपल्याला काही सांगायचं नसेल तर पुन्हा आपण ध्यानामध्ये जायला पाहिजे. What about those who meditate on regularly? Did you notice any difference? तर जे लोक नियमित ध्यान करतात त्यांनी काही फरक अनुभवला आता? थोडासा किंचितसा या थोडासा म्हणजे असं मनाला थोडी शांती वाटली की आपण काहीतरी वेगळ्या ठिकाणी आलेलो आहोत आणि तिथे आपल्याला काहीतरी वेगळं अनुभवायला मिळते. She said that yes, she experienced a little bit change, that she came here on a different place, some sort of peace she could find. Yeah. छान. Very good. It's what happens when we meditate. This is why we meditate. Yeah. तर ध्यान केल्यानंतर आपल्यासोबत असं होते की आपण थोडे स्थिर होतो, शांत होतो. And often we cannot notice those things, and yet they can be really important. तर बरेचदा म्हणजे आपण या गोष्टींना नोटीस करतो आणि हे लक्षात घेतो, आणि हे लक्षात घेणं हे महत्वाचं आहे. आणि त्यांनी ते आता बोलून दाखवलं की ध्यान केल्यानंतर बोलायची जी इच्छा होत नसते, तर मला सुद्धा अनुभव असतो, कारण मी सकाळ संध्याकाळ 2 वेळ ध्यान करत असते. तर ध्यानात मी घरात एकटीच असते, तर मी बोलायला कोणी नसत, पण तरी देखील माझी इच्छा होत नाही आणि मी जवळजवळ ध्यानातून बाहेर आल्यानंतर मी कमीत कमी 20 ते 25 मिनिटं आसन सोडत नाही. मी आसनावर बसून असते आणि ते जे माझा जो अनुभव असतो तो मी स्वतःच अगदी हे करत असते माझ्या मनाला की मी कुठे होते, मी काय अनुभवलं आज, ते मीच विचार करत असते त्याचा. आणि मग बोलायला तर कोणी नसल्यामुळे बोलू शकत नाही मी. So she has also said same experience what you said, that after meditation she finds it difficult to talk. Though nobody is there in her room, but Yeah. she sit alone for meditation. But even though she find it difficult to create voice out there. Yeah. And that's why I mean after meditation she sit for longer time, up to 20 minutes or like that, and she just try to keep in touch with her meditative state. Yeah. Beautiful. सुंदर, छान. So there's so much in that, isn't there? Yeah, okay. You know, one thing we're interested in meditation, so we'll find out a lot about it. We'll gain a lot of information about meditation, and sometimes that can get in the way of what actually happens when we sit down to meditate. But we start thinking about all those things. तर बरेचदा म्हणजे आपल्याला ध्यानाबद्दलची बरीचशी माहिती आपण गोळा केलेली असते, बरंचसं ज्ञान असतं माहितीचं, आणि मग जेव्हा आपण ध्यानाला बसतो तर आपल्याला जेव्हा ते अनुभव यायला लागतात तर आपल्याला माहिती होते की अरे हां, हे अशा पद्धतीने मी वाचलेलं आहे आणि अशा पद्धतीने ते आता घडते आहे, तर ते खरं आहे. Even many good few years ago, I started asking people, you know, when you do the mindfulness breathing, how do you do it? And people found, well, I just, I follow my breath. And I'd say, no, how do you do it? How do you as an individual do it? And they started thinking about it, because it's so important.
we learn a technique like, okay, you start counting and things. But we're all individuals. Yeah? And we practice the mindfulness of breathing or whatever the meditation is in the way we do as individuals. When we hear, oh, okay, I count the breath. But actually, how do we know it's the same as everybody else? Hmm. It's not. Can I answer? Sorry. तर मी ऑस्ट्रेलियामध्ये कधी कधी काही लोकांना विचारतो म्हणजे मला आपण आनापानसतीबद्दलची माहिती झालेली असते आपल्याला, आपण तो करण्याचा प्रयत्न पण करतो आणि मग मी ऑस्ट्रेलियामध्ये काही लोक जेव्हा मला भेटतात तर मी त्यांना विचारतो की तुम्ही आनापानसती कसं करता, त्याच्यामुळे काय नाही म्हणजे श्वास येतो श्वास जातो याकडे मी लक्ष देतो. तर ते म्हणतात मग पुढं हो म्हणजे ती माहिती झाली, पण ते तू कसं करतो नेमकं, कारण आपण प्रत्येकजण वेगवेगळे आहोत, इन्फॉर्मेशन वेगवेगळा माणूस वेगवेगळ्या पद्धतीने स्वीकारतो, पण त्याला अनुभव काय आहे, तर मी त्या अनुभवाबद्दल विचारतो आणि मग ते त्यातले बारकावे सांगतात. तर आपल्याला म्हणजे माहिती असणं आणि त्यातल्या बारकाव्याला आपल्या अनुभूतीला घेणं ह्या बाबतीकडे आपण कधी कधी दुर्लक्ष करतो. तर ती गोष्ट आपल्या लक्षात आली पाहिजे की मी ध्यान नेमकं करतो तर ते कसं करतो आणि मला काय अनुभव येत आहेत, मला तसेच अनुभव येत आहेत काय जे मी ऐकलं आहे की काही वेगळं आहे, तर त्या गोष्टीकडे ते लक्ष देतात. Does that make sense? यातून काही अर्थबोध होतो आहे. So in the books on meditation, there are some things that never get written down, but they're the most important. तर म्हणजे ध्यानांच्या अनेक पुस्तकं बाजारात उपलब्ध आहेत, ध्यानाबद्दल खूप काही लिहिलेलं आहे, परंतु जे लिहिलेलं आहे ते जे आहे तसंच नाही आहे, कारण त्यातले जे बारकावे आहेत ते लिहिल्या जात नाही. Those who are regular meditators will probably know that when you first started out using a particular technique, you still use the same technique, but the way you do it is very different. तर जेव्हा आपण म्हणजे एखादी ध्यान सुरू करतो तर जी माहिती आपल्याला आहे ज्या पद्धतीने आपण सुरुवात करतो, जे ऐकलेलं आहे त्या पद्धतीने सुरुवात करतो, पण नंतर नंतर काय होते की जी माहिती असते तशीच माहिती तशीच टेक्निक आपण आपल्या ध्यानामध्ये वापरतो असं होत नाही. आपण त्या माहितीला आपल्या पद्धतीने वेगळ्या पद्धतीने त्याचा अनुभव घेत असतो, त्याला आपल्या पद्धतीने आपण आपल्या उपयोगात आणण्याचा प्रयत्न करतो, असं घडत आहे. And one of them is that we could term that meditative experience. So what we experience, we learn from. And so it slightly changes each time we meditate. तर बरेचदा म्हणजे असं पण बोललं जातं की मेडिटेटिव्ह एक्सपिरियन्सेस, ध्यानाची अनुभूती किंवा ध्यानाचे अनुभव. तर आपण नेमकं कसं अनुभव घेतो, आपला काय अनुभव आहे, ह्या बाबींकडे पण आपण लक्ष देणं गरजेचं आहे, कारण एकसारखाच अनुभव नसतो. And this happens for all of us. Doesn't matter whether you've been meditating a lot or just started. तर आपण मग सुरुवात करणारे असो किंवा आपण नियमित ध्यान करणारे असो, आपल्या प्रत्येकासोबत असं घडत असतं. It's usually the ones that have been meditating for the longest have noticed it earlier. तर मग म्हणजे जसजसं आपण आपला ध्यानाचा वेळ वाढवतो तसतसं आपण काही गोष्टींना नोटीस करत असतो, आपल्याला त्याचे बारकावे जाणवायला लागतात, त्यातली सखोलता जाणवते. And while we're still there, the other one that's not in any books as far as I know, although one that I've read it, is letting go. तर म्हणजे ते पुस्तकात आपल्याला दिसत नाही, परंतु म्हणजे आपण अनुभवतो. तो एक भाग आहे आपल्या आचरणाचा की ज्यामध्ये आपण आहे त्याला जाऊ देतो, जे येतं त्याला सोडून देतो. So ते just, पुस्तकात दिसत नाही, पण आपल्या प्रॅक्टिसमध्ये ते असते. so just even saying that amount about it, how many experiences things where you just let go, तर आपल्यापैकी you just let go. That's the only words I have for it. not the stop. No, it's not stopping because Yeah. you're continuing.
तर आपल्यापैकी म्हणजे असं आपण जेव्हा ध्यान करतो तर किती लोकांना असा अनुभव आहे की जे येत आहे त्याला आपण जाऊ देतो, आपण थांबवत नाही, जाऊ देतो, Or लेट गो झाला releasing, म्हणतो. release. किंवा त्याला आपण रिलीज होऊ देतो, मुक्त होऊ देतो, जाऊ देतो, असा कोणाचा अनुभव आहे? So, आलेल्या विचारांना काय He is विचारांना asking whether whatever thought comes. Are you asking about that? it can be, yes. Oh, If sure. if a thought comes and you say, no, just let it go, and it just goes off. समजा ध्यानात विचार आला Yeah. तर मग तुम्ही विचारला ठीक आहे जाऊ द्या. So it can be a thought, or it can also be all sorts of distractions. काही वेळेला तो विचार असू शकतो, काही वेळेला आपला भरकटणारे बाब असू शकते. But the more refined the states become, the more this becomes obvious. तर जसजशी आपल्याला सूक्ष्म अवस्था लाभते तसतशा ह्या गोष्टी सूक्ष्मपणे वर येतात. But it's there right in the beginning. Sorry? It's there right in the beginning. हा, तर अगदी सुरुवातीलाच म्हणजे ह्या गोष्टी असतात, त्यांचं अस्तित्व असते, फक्त त्यांची अनुभूती यायची बाकी राहते. Anyway, that was, I got a little distracted there myself. वेगवेगळे अडथळे येत असतात, परंतु आपण जेव्हा आपलं मन पुन्हा स्थिरावतो त्यावेळेस आपल्यामध्ये जर अवेअरनेस असेल तर आपण तो विचार जाऊ देतो. ज्या पद्धतीने आपण आतापर्यंत मेडिटेशनबद्दल काही अनुभवी लोकांकडून ऐकलेले की ज्याप्रमाणे जग एकमेकांना सोडून जातात किंवा ज्या पद्धतीने विचार आपला आलेला अडथळा जो आहे त्याच्यावर ओव्हरकम करण्यासाठी आपलं मन आपल्याला स्वतःला तयार करावं लागतं आणि मग ते एवढं मी अनुवाद करतो, नंतर मी विसरून जाईन. He is saying that since long time we have heard about from the experienced people, and the experience says that many times the hindrances comes, and so from the very experienced people we have heard that when those comes, so let them go, let it go. So likewise, when sometimes we do not indulge into that, but we just let them go. Humble. Yes. But most people experience the hindrances, not the letting go. तर बहुतांशी लोक म्हणजे जे अडथळे येतात त्यांना जाऊ द्या, लेट इट गो, जाऊ द्यावा या भूमिकेत जात नाही. Yes? Yes, do you get that? आता काही वेळेला माहिती आहे आपण जेव्हा श्वास घेतो, श्वास आणि जेव्हा आपण ध्यान करतो, तर त्यावेळेला चिंतित करतो आपण एका ठिकाणी तर डोक्यात कुठल्या ठिकाणी वेगळे कलर निर्माण होतात आणि असं चक्र निर्माण होतं असं बोलायचं ती अनुभूती होती. आणि कधी जर आपण श्वास घेतल्यानंतर आपण जेव्हा श्वास घेतो